प्यार एक था लड़का एक थी लड़की दीवानी चला भावांनो, जरा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी सांगू इच्छितो भावांनो, मी जे अलाइट मोशन यूज करीत आहे ते Xmlt सपोर्टेड आहे. आधी ते अलाइट मोशन तुम्ही इथे डाउनलोड करू शकता डिस्क्रिप्शन बॉक्समधून इझिली टाईपमध्ये. आणि त्याला पासवर्डसुद्धा नाही. जेवढं मटेरियल देणार आहे त्याला पासवर्डसुद्धा नाही आहे. आणि शेक प्रोजेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट मी Xmlt फाईलने देणार आहे. तर चला, तुम्हाला काय करायचं भावांनो, Xmlt फाईलने डाउनलोड केल्यावर शेक प्रोजेक्ट असो किंवा बीटमार्क प्रोजेक्ट असो त्याच्यावर टिक मार्क करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सेंड बटनावर क्लिक करायचं. तिथं तुम्हाला अलाइट मोशनचा लोगो शो करीन बघा स्क्रीनवर आणि मग तो इनपुट होऊन जाईल. ते इनपुट काही अशा प्रकारे होऊन भावांनो, हे बघा बीटमार्क प्रोजेक्ट काही अशा प्रकारे इनपुट होऊन हे इथं बीट लावलेले आहे भावांनो मी. तर सर्व स्टार्टिंगला तुम्हाला यायचं भावांनो 10.14 सेकंदावर यायचं भावांनो. इथे प्लसवाला की दिसत असेल भावांनो, त्याच्यावर टॅप करायचं भावांनो. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं भावांनो आणि इथून व्ह्यू ऑलमधून करून भावांनो तुम्हाला ज्या मॉडेलवर बनायचं भावांनो त्या मॉडेलचा इमेज सिलेक्ट करा किंवा तुम्हाला तुमच्या फोटोवर बनायचं असेल तर तुमच्या फोटोवर सिलेक्ट करा. अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर भावांनो हे बघा, हा फुल स्क्रीन फोटो आहे. त्याच्यानंतर या बीटमार्कपर्यंत यायचं भावांनो. इमेजवर टॅप करायचं भावांनो. यावाला आयकन याला काट करायचं भावांनो. पुन्हा प्लसवाला आयकनवर जायचं भावांनो. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं भावांनो आणि इथून सेकंड इमेज सिलेक्ट करायची भावांनो. त्यानंतर हे बघा पुढच्या बीटमार्कपर्यंत यायचं भावांनो 11:23 आणि यावाला आयकन याला काट करायचं. पुन्हा प्लसवाला आयकन जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं. पुन्हा सेकंडवाली इमेज सिलेक्ट करायचं भावांनो. पुन्हा हे बीटमार्कमध्ये द्यायचं आहे आणि यावाला आयकनने असं काट करायचं भावांनो. इथून पुढे जेवढे पण बीटमार्क दिसतील ते सर्व फोटो तुम्ही ॲड करून घ्या. तर भावांनो बघा, काही असा जर फोटो असेल तर 3 डॉटवर जा, येथे फिल्स करून घ्या. मोठा मध्ये जा, थर्डवाला आयकनमध्ये जा आणि काय अशाच प्रकारे स्क्रोल करून आणखीन फुल स्क्रीन बनवू शकता आणि काही अशा प्रकारे खाली ॲडजस्टमेंट करू शकता. हे बघा भावांनो, मी इथे सर्व फोटो ॲड केलेले आहे. भावांनो आता काय करायचं, सुरुवातीला यायचं भावांनो, प्लसवाला आयकनवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं भावांनो. मी इथून तुम्हाला एक व्हिडिओ देईन भावांनो. काही अशा प्रकारे व्हिडिओ असेल भावांनो, तो इथे ॲड करायचा. 3 डॉटवर जायचं, इथे फुल स्क्रीन करून घ्यायचं भावांनो. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर भावांनो हे बघा 10.14 सेकंदावर यायचं भावांनो. व्हिडिओच्या लेअरवर टिप करायचं भावांनो आणि वाला आयकन यायचं काट करून घ्यायचं भावांनो. सुरुवातीला यायचं भावांनो, प्लसवाला आयकनवर जायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं भावांनो आणि तुम्हाला इथून एक PNG ॲड करावं लागेल भावांनो. कोणतीही समजा PNG भावांनो तुम्ही ॲड केली इथे. ॲड केल्याच्यानंतर हे बघा भावांनो, तुम्हाला 10.14 सेकंद यायचं आहे आणि ते PNG PNGवाले इमेजवर टॅप करायचं आणि यावाला आयकनने त्याला इथपर्यंत आणून यायचं. एवढं झाल्यानंतर बॅक जायचं भावांनो. तुम्हाला शेक प्रोजेक्ट काही इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. काही अशा प्रकारे असं भावांनो तुमच्यासमोर ते इमोजी जे दिसत आहे भावांनो, ते इमोजीच्या इमेजवर टॅप करा भावांनो. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा, कॉपी पेस्ट करून घ्या भावांनो. कॉपी पेस्ट केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्टमध्ये या भावांनो. इमोजीच्या PNGवर टॅप करा भावांनो. इफेक्टवर जा, 3 डॉटवर जा आणि पेस्ट इफेक्ट करा. काही अशा प्रकारे झालं भावांनो. त्याच्यानंतर पुन्हा बॅक जा भावांनो, शेक प्रोजेक्टमध्ये जा भावांनो आणि बघा भावांनो हे बघा जी इमेज ही आहे, इमेजवर टॅप करा, इफेक्टवर जा, 3 डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करा. कॉपी पेस्ट केल्यानंतर बघा भावांनो, पुन्हा आपल्याला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं भावांनो. हे बघा जी मॉडेलची इमेज आहे
स्टार्टिंग इमेजवर टॅप करायचं भावांनो, इफेक्टवर जायचं ते डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं. त्याच्यानंतरची इमेज सोडून द्यायची भावांनो, ही इमेज. त्याच्यानंतरच्या इमेजला टच करायचं, इफेक्टवर जायचं तर डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं. प्रत्येक एक इमेज सोडून भावांनो हा इफेक्ट तुम्हाला आपला करायला लागेल. काय अशा प्रकारे बघा, ही इमेजला इफेक्ट आहे, ही इमेज सोडून द्यायची, त्याच्या पुढची इमेजवर टच करून पेस्ट इफेक्ट. ही इमेज सोडून द्यायची, त्याच्या पुढची इमेजवर टच करून ॲड इफेक्टवर जाऊन ते डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. काही अशा प्रकारे तुम्ही ॲड करा भावांनो. तेवढं ॲड झाल्याच्या नंतर बॅक जा भावांनो, एक प्रोजेक्ट ओपन करा भावांनो. त्याच्यानंतर हे बघा, ही इमेज दिसेल भावांनो तुम्हाला. काय अशा प्रकारे इफेक्ट असेल. इमेजवर टॅप करा भावांनो, इफेक्टवर जा, तर डॉटवर जाऊन कॉपी पेस्ट करा. कॉपी पेस्ट केल्याच्या नंतर भावांनो पुन्हा बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा भावांनो. थोडं इथे हे बघा भावांनो, जे इमेज राहिलेलं आहे बिना इफेक्टच्या, हे बघा ही इमेज बिना इफेक्टची, त्या इमेजवर टॅप करा, इफेक्टवर जा, तर डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करा. हे बघा ही एक इमेज आहे. काही अशा प्रकारे जे पण राहिलेले इमेज आहे भावांनो, त्याच्यावर जाऊन तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करायला लागेल. इमेजवर टॅप करा, इफेक्टवर जा, थ्री डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करा भावांनो. एवढं झाल्याच्या नंतर भावांनो इथे बॅक जायचं भावांनो. इथे शेकफेक्ट ओपन करायचं भावांनो. काही अशा प्रकारे हे दिसत असेल भावांनो, त्याच्यावर टॅप करा भावांनो इमेज. याच्यानंतर या प्लसवाला आयकॉनवर टॅप करा भावांनो, तुम्हाला दाखवू शकतो मी. याच्यावर टॅप करा भावांनो, येथे कॉपी लेअर सिलेक्ट करा भावांनो. त्याच्यानंतर यातून बॅक जा भावांनो, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्या भावांनो आणि येथून 10.14 सेकंदपर्यंत या भावांनो आणि पुन्हा याच्यावर जा भावांनो. त्याच्यावर क्लिक करून भावांनो इथे पेस्ट लेअर करा भावांनो. पेस्ट लेअर केल्याच्यानंतर भावांनो हे बघा लास्टला या भावांनो, त्या PNGवर टॅप करा भावांनो. यावाला आयकॉनने त्याला लास्टपर्यंत असं ॲड करा भावांनो. ॲड केल्याच्यानंतर भावांनो त्याच PNGवर टॅप करायचं भावांनो आणि पुन्हा या एररमध्ये जायचं भावांनो आणि यातून डुप्लिकेट लेअरवर टॅप करायचं भावांनो, जेणेकरून तो कलर एकदम भारी दिसेल भावांनो. एवढं झाल्याच्यानंतर इथे 10.14 सेकंदपर्यंत भावांनो प्लसवाला एक कीवर जायचं, इमेज अँड व्हिडिओमध्ये जायचं, इथून एक PNG ॲड करायचं भावांनो. काही अशा प्रकारे PNG असेल भावांनो, तो ॲड करायचा भावांनो. काही पुढे येऊन भावांनो मूव ट्रान्झिशनमध्ये जाऊन याला काही अशा प्रकारे खाली खेचून धरायचं भावांनो आणि याचे थर्डवाला आयकॉनमध्ये जाऊन याची लेंथ अशी काही आपल्या हिशोबाने बारीक करू शकतो भावांनो. त्यानंतर लास्टला येतं भावांनो, त्या PNGवर टॅप करा भावांनो लवली आणि त्याला अशा प्रकारे लास्टला आणा भावांनो. एवढं झाल्याच्यानंतर भावांनो हे बघा, तुम्ही येथे ओव्हरली व्हिडिओ वगैरे पण ॲड करू शकता. येथे बॉर्डर वगैरे ॲड करू शकता. बॉर्डरची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आणि येथे हा ओव्हरली व्हिडिओ जर आवडला नसेल भावांनो तर आणखीन येथे चेंज करू शकता तुम्ही. वाटलंच तर एक अर्धा व्हिडिओ मी आणखीन देईन भावांनो. तर एवढं झाल्याच्यानंतर भावांनो हे बघा आपला व्हिडिओ येथे तयार झालेला भावांनो आणि काही अशा एररवर टॅप करा भावांनो आणि इथून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या भावांनो. जर भावांनो आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. तर चला भेटूया भावांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत